हार्दिक स्वागत. त्यांना नम्र विनंती की आपण स्टेजवर यायचं आहे. संदीपजी नाईक आमदार यांनाही नम्र विनंती. आमचे ऐश्वर या ठिकाणी आमचे सही खासदार संजीव नाईक सुद्धा या ठिकाणी आलेले. ज्या मान्यवरांची नाव घेतो त्यांनी ताबडतोब स्टेजवर यायचं आहे. आपल्या फळ मार्केटच्या सर्वांचं लाडकं नेतृत्व संजयजी पानसरे यांना विनंती करतो त्यांनी स्टेजवर यायचं आहे. बापूसाहेब भुजबळ, चंद्रकांतजी ढोले, संजयजी पिंपळे, विजय नाना शेळके आणि आपल्या युसुफबाई यांना विनंती करतो तेजीबाई यांनी स्टेजवर यायचं आहे. बाळासाहेब पेंडे यांना विनंती की आपण स्टेजवर यायचं आहे. अशोक भिंगे, मोहम्मद आयकुडी, त्याचप्रमाणे विजयसाहेब ढोले, सर आतिकबाई, सुजाबाई